काय नाही, लवकर जावा आणि लवकर त्याला उशीर होतोय ना. सांगते 2 नोव्हेंबर आज कुणालच्या बाबांचा वाढदिवस आहे. ही बघा आपली आता बिर्याणी मस्त अशी लेअर लावून झालेली आहे. चला तुम्ही बर्थडे विश करा ना काकाला. अर्धा तासानंतर तुम्हाला मी दाखवते. बघा अशी मस्तपैकी तयार झाले. फॅन चालू करते. आवडली का? छान झाली. हा एक नंबर. म्हणतात बघ, ह्याला म्हणतात थंडी चालू आहे. बाप्पाचं दुकान आहे, गाडी वगैरे दिली आहे, पाणी झाडं हलवतील, सगळं झाडांना पाणी केली. बरं मी म्हटलं चालू राहू दे म्हणूनच चालू ठेव ना, पण तुला आता गरम करायला लागेल ना. काय झालं? आडा नाही खोलला? नाही आडा नाही खोलला, गाडी मागे जरा आटलं त्याला पडवायचं शर्ट. हा लय फिट्ट झालाय. बघू दे कुठली साईज आहे ना तर चेंज करायला. मग हा स्मॉल साईज जे वापरतो तेच आहे, पण आपल्या इकडे आणि इकडे खूपच लहान वाटतं. लहान म्हणजे जरा टाईट वाटतं. बाकी काय लहान नाही, बरोबर आहे. पण ती बाई इथं टाईट झाला थोडं, पोट कमी झालं तरी सुद्धा टाईट झालं. मग ते धुतल्यावरती परत आटून जाईल. मग आटलं तर आटलं, मग दुसरा घाल. बस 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 बस, फिरव. दिवस मारायची गरज नाही. रेस कशाला करतोय? चालू ठेव गाडी, गाडी चालू ठेव, राहू दे तिथे. काय बोलायचं बोला. काय नाही, लवकर जावा आणि लवकर त्याला उशीर होतोय ना. हा जा. काय नाही समजा फोन घेतला का? हा फोन करा. ते हे घेतला पर्स. दोघं जण चालले आता सकाळी सकाळी बाजारात चाललेत कुणालचे बाबा. म्हणजे कुणाला तिकडे सोडणार आणि मग 1-2 वस्तू आणायच्या होत्या, ते आता घेऊन येतील येताना. मला पण जायचं होतं पण म्हटलं नको, मग सकाळचं मग घरातलं काम राहून जातं ना, म्हणून मग मी काय गेली नाही. आता वाजलेच सकाळचे मला वाटतं काहीतरी 8:15 वाजलेत. आणि ऊन बघा कसलं कडकडीत पडलंय. चला आपलं काम आटपून घेऊया. थोड्या वेळाने मी तुमच्याशी बोलते मग. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. पक्ष्यांचा काय एवढा किलबिलाट आहे? हे बघा किती ओरडतात पक्षी. मगापासून आवाज येतो पक्ष्यांचा, भरपूर चिवचिवाट चाललेला आहे. तर आज तुम्हाला सांगते 2 नोव्हेंबर आज कुणालच्या बाबांचा वाढदिवस आहे. तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी ना भरपूर त्यांना विश करा. आणि मी पण आज असा विचार केला आहे, म्हणजे दरवर्षी करतेच मी, की आज असं छान छान जेवण करायचं आणि त्यांच्या आवडीचं सर्व. तर आजचा तुम्हाला मेनू सांगते. कुणालच्या बाबांना खीर भरपूर आवडते, म्हणजे गोड सगळंच खातात ते, पण जास्त करून खीर खूप आवडतं, त्याच्यामुळे खीर बनवणार आहे. आणि बिर्याणी, चिकन बिर्याणी. म्हणजे खरं म्हणतं ते खाण्याचे शौकीन आहेत, त्यांना खाण्याचं वगैरे भरपूर त्यांना आवड आहे. म्हणजे चांगले चांगले वेगवेगळे पदार्थ खायचं, बाहेरचं पण, हॉटेलचं पण, घरातलं पण, असं चांगलं चांगलं खायला हवं. बाकी इतर गोष्टीचं म्हणाल तर कसलंच व्यसन नाही आहे, सुपारीचं पण व्यसन नाही आहे. खाण्याचे शौकीन आहेत, त्याच्यामुळे हे तुम्ही बघत असाल वेगवेगळे पदार्थ आमच्या घरामध्ये चालू असतं. आता सगळंच काही तुमच्याशी शेअर करता येत नाही, पण असतं वेगळं वेगळं बनवून मी घालते, त्यांना आवड आहे त्यांना म्हणून. तर चला आता आज काही चिकन बिर्याणी बनवायची आणि तीच मी रेसिपी तुमच्याशी शेअर पण करते, शॉर्टकटमध्ये शेअर करते फटाफट, त्याच्यामुळे तुमचा पण जास्त वेळेमध्ये जाणार नाही. आणि आपल्याला कशा कमेंट पण होत्या 1-2 की ताई चिकन बिर्याणीची रेसिपी दाखवा म्हणून. आणि तुम्हाला सांगते अजून एक की बिर्याणीच्या ना बऱ्याच रेसिपी आहेत आपल्या चॅनलवरती, अगदी मोठ्या प्रमाणात पण आहेत, अगदी 5 किलो 6 किलो या प्रमाणात पण आहेत. तुम्हाला जर का बघायचं असेल ना मोठ्या प्रमाणात तर मी त्या लिंक आहे ना देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही बघा.
अजून पण मला वाटतं चिकनच्या पण आहेत रेसिपी, त्या पण मोठ्या प्रमाणात आहेत. अगदी 5 किलो चिकनपासून मालवणी चिकन असं ना ते त्या पण आहेत. तर मी त्याची पण लिंक देते, तुम्ही बघा तिथे जाऊन. मग चला आता थोडाफार मी पटापट आटपून घेते, कारण ते आता येतील कधी पण. आत्ताच त्यांचा फोर येऊन गेला होता. पोरं पण येते ना नंतर. आणि आता इथे आमच्याकडे जेवणाची तयारी चालू आहे. सगळं चिकन वगैरे आणलं ना, ते कापतायत कुणालचे बाबा. सगळं कटिंग बिटिंग सगळं करून ठेवावे लागते. म्हणजे बिर्याणी कशी पटकन बनते, पण जरा तयारी भरपूर असते. तयारी मॅरिनेशन महत्त्वाचं असतं बिर्याणीमध्ये. मसाले तेच सगळं चाललंय. आणि आणलंय केक आणला ना. केक आणलाय, पण इथे गावी ना केक नाही मग बरोबर मिळत. म्हणजे भीती वाटते मग खायला वगैरे, की परत काय पोटाला त्रास झाला तर. त्याच्यामुळे पेस्ट्री वाटतं आणली कुठेतरी, नवीन आहे ना तराळ्यामध्ये दुकान झाले, तर ते घेऊन आले. पेस्ट्री आणलेले. पण कणकवलीला चांगले मिळतात, कारण कुणाच्या बड्डेला आम्ही आणलं होतं ना, खूप छान केक होता. आता कणकवलीला जायचं म्हटलं तर इतक्या लांब जायचं. किती येऊन जाऊन 50-60 किलोमीटर आहे ना. येऊन जाऊन 50 किलोमीटर. हा ते म्हणजे ते एवढं लांब जा परत या, त्याच्यासाठी नको म्हटलं. मग ते पेस्ट्री घेऊन आले. बघू आता टेस्ट करून, कारण उगाच म्हटलं पोटाला त्रास नको व्हायला. बघू आता. ते बोललेच वाटतं दुकानवाले की नाही चांगलं आहे म्हणून, ताजं आहे बोलले ते. त्यांच्याला थुंकतो मारतो. मग ठीक आहे. मग आता इथे बघा मी बिर्याणीला सुरुवात केली. सगळ्यात आधी मॅरिनेशन असतं बिर्याणीमध्ये. तर मसाला बघा, हा तिखट मसाला, बिर्याणीचा मसाला आहे, मीठ आहे, हळद आहे. हे सगळं आपल्या चवीप्रमाणे घ्यायचं. आणि हे चिकन घेतलं आहे 1 किलो. कोथिंबीर, हे दही 1 वाटी, आणि आलं लसूण पेस्ट हे अंदाजे 2 ते 3 चमचे. तर हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि निदान अर्धा तास तरी मॅरिनेशन करून ठेवायचं. बाहेर ठेवलात तरी पण चालतं, मॅरिनेशन केल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलात तरी पण चालतं. जितकं आपण मॅरिनेशन करू तितकी आपली बिर्याणी छान होते. त्याच्यामुळे हे महत्त्वाचं असतं. हे बघा चांगलं असं मिक्स झालंय. आता हे झाकण लावून बाहेरच ठेवते मी, कारण एक अर्ध्या तासानंतर मी लगेच करायला घेणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी साहित्य दाखवते. हा बघा, हा बिर्याणीचा मसाला घेतलाय. हा अख्खा मसाला, तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि वेलची. हा थोडासा फूड कलर घेतला आहे, तो पाणी टाकून चांगला असं मिक्स करून घेतला आहे. पाव चमचाच आहे, पण पाणी जास्त टाकलं आहे. कोथिंबीर आहे. हे आलं लसूण आहे ना, एक 2 ते 3 चमचे चांगलं असं पेस्ट करून घेतले. हे 4 टोमॅटो घेतलेत एकदम चिरून. हा लांब कांदा कापून घेतला आहे. जवळजवळ किती एक 5 मीडियम साईजचे कांदे हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि हा इथे जवळजवळ 8 कांदे आहेत, ते बारीक चिरून घेतलेत. ग्रेव्हीसाठी लागणार हे सर्व. आणि तांदूळ बघा इथे मी भिजत घातलेत. 1 किलो तांदूळ आहेत हे बासमती. अर्धा तास भिजत घातले. आणि काय तेल, मीठ, मसाला हे आपलं सगळं बेसिक. आणि हे बघा हे राहिलं लिंबाचा रस अर्धा चमचा. तांदूळ शिजवताना आपण टाकायचं आहे. आता हे बघा पाण्याला ना उकळी आले, त्यात मी हे गरम मसाले टाकते थोडेसे, जास्त नाही घ्यायचे. एक 2-3 लवंग, 2-3 काली मिरी, परत वेलची. आणि हा लिंबाचा रस टाकते. आता लिंबाच्या रसाने भात ना आपला चांगला असा पांढरा शुभ्र होतो आणि मोकळा होतो. थोडंसं मीठ टाकायचं, अर्धा चमचा तेल टाकायचं. आता हा जो तांदूळ आहे ना, तो आपण 90% शिजवून घेऊया. आपला तांदूळ शिजतोय तोपर्यंत ह्या कढईमध्ये बघा तेल टाकलंय मी 1 चमचा. आणि हा जो कांदा आहे ना, तो मी शेकून घेणार, चांगला लाल करून घेते. तर मी इथे तुम्हाला सांगते की मी तळून घेत नाही, कारण तेलाचं प्रमाण बघा जास्त होतं मग तळल्यावरती. त्याच्यामुळे मी असं लाल करून घेते. आता लाल करून झाला ना की तुम्हाला मी दाखवते. आता आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे चिकनची. कढईमध्ये बघा मी तेल टाकले, त्यात हे सर्व गरम मसाले टाकते. नंतर हा कांदा, हे आलं लसूण चांगलं असं लाल करून घ्यायचं. तिखट मसाला टाकूया. आता ग्रेव्हीच्या हिसाबाने मसाला टाकायचा, कारण आपण चिकनमध्ये मगाशी मसाला टाकलेला आहे.
हळद, 10 बिर्याणीचा मसाला. आता हे टोमॅटो टाकायचे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ग्रेव्ही बघा चांगली परतून झाले, तर तेल पण सुटले. आता ग्रेव्हीच्या हिशोबाने मीठ टाकायचं. आता हे बघा हे चिकन टाकूया आपण मॅरिनेशन केलेलं. चांगलं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आपण. चांगले बघा मिक्स झाले. आता आपण ह्याच्यावर ठेवूया झाकण आणि स्लो गॅसवरती एक 10 मिनिटं आपण शिजवून घेऊया. त्याचं आपोआप पाणी सुटतं. तिथे नाही बाबाने घालून नव्हतं नाही घालून बघितलं तेव्हा मी सांगा होती घाल म्हणून, तर घातला नाही बाबाने. मग हे बघा झाले, ग्रेव्ही तयार झाले. हे असं बघा आपोआप पाणी सुटतं आणि छान अशी ग्रेव्ही करून बिर्याणी तुम्ही करा, खूप टेस्टी बनते. हे सगळं आता बघा रेडी केलंय. हा आपला शिजलेला भात, हा आपला कांदा बघा मी तुम्हाला दाखवला लाल करून घेतला. हा असा लाल करून घेते, तेलाचं प्रमाण कमी म्हणून. इथे मी आज वापरणार आहे अमूल बटर, कारण कुणालच्या बाबांना अमूल बटर खूप आवडतो म्हणून आज त्यांच्या सगळं आवडीचं. त्या टोपाला पहिला ना मी लावून घेते. नेहमी एवढं तेलकट पण खात नाही, कधी वेळ चालतं. टोपाला लावून घेतलं ना म्हणजे आपली बिर्याणी बरोबर करपत नाही. त्याच्यामुळे असं व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं. आता सगळ्यात आधी टाकायची ही ग्रेव्ही. ही बघा अशी मस्तपैकी अशी पसरवून घ्यायची तळाला. ही आपली 2 किलोची बिर्याणी झाली. 1 किलो चिकन म्हटलं की 1 किलो तांदूळ आले. मग आपली झाली अशी छानपैकी पसरवून घ्यायची. आता हे झालं की हा भात टाकायचा त्यात. भात पण गरम आहे. हा असा बी लेअर आहे ना. आता ही बघा लेअर लावून झाले भाताची आणि चिकनची अगोदर लावली मग भाताची. आता हे कांदा टाकायचा असा हा. आणि इकडे आमच्याकडे केक खायचं काम चालू आहे. पेस्ट्री आणले ना, ती खायचं काम चालू आहे. चांगली आहे. आता ही कोथिंबीर, कलर नसेल तरी पण चालतं. आता हा अमूल बटर टाकते मी. त्याच्या आधी ना असे होल करून घेते. असे ना थोडंसं असं होल करून घ्यायचं भाताला. घी टाकलं ना तरी पण चालतं आणि या होलच्या आतमध्ये तो बटर घालायचा, मग चांगले लागते. त्याच्यावरती आता हा असा भात टाकून द्यायचा. आता ह्या अशा पद्धतीने ह्या ज्या लेअर आहेत ना मी लावून घेते सगळ्या. ही बघा आपली आता बिर्याणी मस्त अशी लेअर लावून झालेली आहे छान अशी. आता मी त्याला शिजत ठेवते. स्लो गॅसवर ठेवायची. अगोदर फक्त गॅसवर ठेवायची आणि नंतरला एक 5 मिनिटं ना तव्यावरती ठेवायची शिजत. आणि त्याच्यावर असं झाकण ठेवते. वर काहीतरी जड भांडं ठेवायचं. हे कुठे आला वरवंटा. हे असं जड ठेवते मी. पीठ वगैरे मी कधी लावत नाही, हे असं ठेवते मी. छान होते मस्त असे पूर्ण बंद. आता गॅस स्लो करते. आता ही शिजू दे. चला तुम्ही बर्थडे विश करा ना काकाला. हॅपी बर्थडे. थँक्यू व्हेरी मच. काकाला आवडतं त्याला, छोटी मुलं आवडतात ना काकाला. म्हणून म्हटलं तुम्ही पण या जेवायला आमच्याकडे. आणि त्या पोरीने फोन केला मी सकाळी सकाळी माझ्या. मग आधी पोरगी बोलते आल्या मला म्हणते पार्टी किती ना सकाळ पार्टी पाहिजे. आल्या मला पार्टी पाहिजे. जे कोणाला बिर्याणी दाखव. बिर्याणी बघा आपली रेडी झाल्या. एक अर्धा तासानंतर तुम्हाला मी दाखवते. बघा अशी मस्तपैकी तयार झाले. आधी पहिला मी वाढते मुलांना. आणि ही बघा ही कोशिंबीर बनवली इथे. बसा आता बसा सगळ्यांनी मांडी घालून जेवायला बसा. चल चल जेवायला. हा हा वाढत पोरांना दे पहिला वाढ. पोरांनाच वाढते पहिला.
भाजायला गरम गरम आहे. नो टेन्शन, भाजायला तर नो टेन्शन. मला कुठलं ताट दे पोरीनो, हे चालेल? असे मस्त. तुम्हाला आवडते बिर्याणी? शेण थोडी थोडी अशी मिक्स करून घेते साईडला, गरम आहे खूप. अरे पोरांची मस्ती चालू आहे. थोडेसे काढल्याशिवाय काय मिक्स नाही होणार. एक साईडने मिक्स करायला. हा मिक्सच करते ती, हळूहळू थोडीशी काढते ना. ही बघा अशी आपली छान बिर्याणी. रंग बघा टाकलाय तरी पण असं वाटत नाही की रंग टाकलाय असं, कारण कमी प्रमाणात टाकलाय. काय ग गरम लागतंय? हा फॅन चालू करते. आवडली का? छान झालं. हा एक नंबर. अमूल बटर बिर्याणी. आजची आपली बिर्याणीचं नाव काय? अमूल बटर. आवडले कुरान? खा आता, जेवा. जा बाय, फॅन चालू करते. जा फॅन चालू कर जा. गरम आहे ना एकदम. जेवा आता, पोटभर जेवा. आता खातील पोरं. मग संध्याकाळी परत फिरायला जायचंय. दुसरा बटन वरती वरती बाई वरती. हा चालू झाला. काय बोलते काय समजत पण नाही. इथे बघा जेवण झालं सगळं. आता यांची मस्ती चालू आहे. आणि केक बिक पण खाऊन झाला ना. पेस्ट्री आणली ना, ती झाली सगळ्यांनी खाऊन झाली. ही बघा कशी मस्ती करते आरोही. बाई निघाली तू? विराट जातो घरी? निघाला? मग हे मम्मीला विचारू नये, संध्याकाळचं बोलली ना मी. संध्याकाळी पण चाललंय प्लॅनिंग जायचं बाहेर. आधी घरातलं काम पहिला मी आटपते. ना विचारलंय येतात का बघूया. काय ग पोरींनो, याल ना? आवाज बघा मस्त चाललंय. झालं सगळं. आता किचन फक्त आवरते. आणि थोडीशी बिर्याणी ना माझ्या मैत्रिणींसाठी बांधले, म्हणजे प्रियासाठी. ते मुलांना घेऊन जाते ते. मग अशी भांडीवर सगळं हसून घेतली, पण थोडीशी भांडी आहेत आता. आणि थोडंसं आहे काम, ते काही चालू राहिलं का. संध्याकाळी बाहेर जायचा विचार आहे. बघू, जर का मी गेली ना तर तुमच्याशी शेअर करेन मी. पण हा व्हिडिओ आता आजचा मी जरा सायलन्स. आता हा व्हिडिओ की नाही आजचा मी इथेच संपवते. तुम्हाला आजची बिर्याणी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला जरूर सांगा. 2 किलो बिर्याणीची रेसिपी होती. आवडला असेल तर व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.